Welcome to Guruvarya Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. हॅलो फ्रेंड्स, आज आपण थर्ड युनिट मधल्या सेकंड चॅप्टरचा म्हणजेच द सॉन्ग ऑफ सॉंग्स या चॅप्टरचा वर्कशॉप पाहणार आहोत. चला तर मग आता आपण आपल्या वर्कशॉपला सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर फर्स्ट, फ्रेम युअर ओन सेंटेन्स बाय यूजिंग वर्ड्स और फ्रेजेस. इथे आपल्याला काही वर्ड्स म्हणजे शब्द आणि काही फ्रेज म्हणजे वाक्यप्रचार दिले आहेत आणि त्यांचा वापर करून आपल्याला काही प्रश्न बनवायचे आहेत. तर चला तर मग आता आपण आपले प्रश्न बनवायला सुरुवात करूया. फर्स्ट आहे वंडरफुल आणि त्याचा आन्सर आहे व्हॉट अ वंडरफुल सीन दॅट वॉज. सेकंड आहे सुपर्ब आणि याचा आन्सर आहे हिज हँडरायटिंग इज रिअली सुपर्ब. थर्ड आहे व्हेरी वेल आणि त्याचा आन्सर आहे माय सिस्टर हॅज बीन डुईंग व्हेरी वेल इन हर स्टडीज. फोर्थ आहे सो ब्युटिफुल अँड डिवाइन. आन्सर द म्युझिक इज सो ब्युटिफुल अँड डिवाइन. इथे आपला पहिला प्रश्न संपतो. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न आहे फ्रॉम द स्टोरी मेक अ लिस्ट ऑफ वर्ड्स रिलेटेड टू म्युझिक. स्टोरीमधनं आपल्याला म्युझिकच्या संबंधित शब्दांची यादी इथे बनवायची आहे आणि त्याचा आन्सर आहे फर्स्ट म्युझिशियन, सेकंड राग, थर्ड व्हॉइस, फोर्थ सिंग, फिफ्थ उस्ताद, सिक्स्थ तानपुरा, सेवन्थ म्युझिक टीचर, एट तानसेन. इथे आपला दुसरा प्रश्न संपतो. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तिसरा प्रश्न आहे हू सेड टू होम अँड व्हेन व्हाय. कोणी कोणाला म्हटलं, केव्हा आणि का. फर्स्ट सेंटेन्स आहे देन आय मस्ट हॅव हिम सिंग इन माय कोर्ट. अकबर सेड टू तानसेन व्हेन तानसेन सेड समवन सिंग्स बेटर दॅन हिम. सेकंड सेंटेन्स I shall go as a humble lover of music. Akbar said to Tansen when Tansen told Akbar that he would come even if emperor summoned him. Third, what has happened to you? Sant Haridas to Tansen when he made a deliberate mistake. Fourth, how can I expect my music to be so beautiful as divine? Tansen to Akbar when Akbar asked him why he couldn't sing like his guru. इथे आपला तिसरा प्रश्न संपतो. आता आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूया. चौथा प्रश्न आहे मॅच द सेंटेन्सेस विथ देअर टाइप्स. इथे आपल्याला काही सेंटेन्सेस दिले गेले आहेत, त्यांच्या टाईप सोबत आपल्याला त्यांची पेअरिंग करायची आहे. फर्स्ट सेंटेन्स आहे व्हॉट हॅज हॅपन्ड टू यू. टाईप आहे इंट्रोगेटिव्ह. सेकंड आय एम लॉंग पास्ट द एज फॉर सिंगिंग. स्टेटमेंट और असर्टिव्ह सेंटेन्स. थर्ड आहे वंडरफुल, इट इज एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. फोर्थ नो नॉट इवन देन, इट इज नेगेटिव्ह सेंटेन्स. फिफ्थ टेक मी टू हिम, इट इज इम्पॅरेटिव्ह सेंटेन्स. इथे आपला चौथा प्रश्न संपतो. आता आपण पाचव्या प्रश्नाकडे वळूया. पाचवा प्रश्न आहे मेक ॲज मेनी वर्ड्स ॲज यू कॅन फ्रॉम द वर्ड एक्सास्पेरेटेड. एक्सास्पेरेटेड या शब्दापासून शक्य तितके शब्द इथे आपल्याला बनवायचे आहे आणि त्याचा आन्सर आहे रीड, स्प्रेड, स्पीड, सीड, डिअर, ट्रॅप, डेट, ट्रेड, सीट, डिअर, ट्री, सारी, ईट, रॅट, इयर, टी, सी, पी, रेट, सी. इथे आपला पाचवा प्रश्न संपतो. आता आपण सहाव्या प्रश्नाकडे वळूया. सहावा प्रश्न आहे राईट टी फॉर ट्रू, एन टी फॉर नॉट ट्रू अँड CNS फॉर कॅन नॉट से. इथे आपल्याला काही स्टेटमेंट्स दिले गेलेत. त्या स्टेटमेंट्स जर योग्य असतील तर त्यासाठी आपल्याला टी लिहायचे आहे, जर अयोग्य असतील तर त्याच्यासाठी आपल्याला NT लिहायचं आहे आणि जर आपल्याला ते योग्य पण वाटत नसतील आणि अयोग्य पण वाटत नसतील तर त्यासाठी आपल्याला CNS म्हणजे कॅन नॉट से असे लिहायचं आहे. फर्स्ट स्टेटमेंट आहे एम्परर अकबर ग्रेटली ॲडमायर्ड Tansen's music, but now he was bored with it. Not true. Second statement आहे Akbar was arrogant and expected all his subjects to obey his commands. Answer not true. Third आहे Guruji recognized the king. Answer आहे cannot say. Fourth आहे in spite of being a great singer, Tansen continued
टू मेक डेलिब्रेट मिस्टेक्स. आन्सर ट्रू. फिफ्थ आहे एनी एफर्ट डेडिकेटेड टू गॉड टर्न्स टू बी द बेस्ट. आन्सर ट्रू. इथे आपला 6वा प्रश्न संपतो. आता आपण 7व्या प्रश्नाकडे वळूया. 7वा प्रश्न आहे डिस्कस अँड राईट ब्रीफली. त्यातला पहिला प्रश्न आहे व्हॉट वुड हॅपन इफ द एम्परर अकबर वुड समन संत हरिदास. काय बरं घडलं असतं जर सम्राट अकबराने संत हरिदासला समन केलं असतं, धमकवलं असतं किंवा आज्ञा दिली असती. आणि याचा आन्सर आहे इफ द एम्परर अकबर वुड समन संत हरिदास he wouldn't have come to his court. The emperor would have been felt insulted and even Tansen would have been hurt. And if he wouldn't have come to his court, the emperor would have given him punishment by bringing him in front of him by sending his men. He could not be able to listen the music of Sant Haridas. Next question आहे what if you find a blind person singing song melodiously for begging. तुम्ही काय कराल जर तुम्हाला एखादा अंध व्यक्ती खूप सुरेल पद्धतीने भीक मागण्यासाठी गात असेल तर. आणि याचा आन्सर आहे इफ आय फाइंड अ ब्लाइंड पर्सन सिंगिंग सॉंग्स मेलोडियसली फॉर बेगिंग आय वुड आस्क हिम अबाउट हिज एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स इन म्युझिक. इफ ही इज वेल क्वालिफाईड आय विल टेक हिम टू माय स्कूल and I will request my school authorities to depute him as a music teacher so that we would enjoy his melodious voice and he would earn his bread and butter instead of begging. इथे आपला 7वा प्रश्न संपतो. आता आपण 8व्या प्रश्नाकडे वळूया. 8वा प्रश्न आहे स्टडी द अंडरलाइन्ड ग्रुप ऑफ वर्ड्स. इथे आपल्याला काही सेंटेन्सेस दिले गेलेत. त्या सेंटेन्सेस मधले जे काही अंडरलाइन केलेले शब्दांचे ग्रुप आहेत त्याचा अभ्यास करायचा आहे आणि ते सेंटेन्सेस फ्रेजेस आहेत की क्लॉजेस आहेत ते देखील आपल्याला इथे सांगायचं आहे. फर्स्ट सेंटेन्स आहे ए ही वोर अ शर्ट मेड ऑफ कॉटन. इट इज फ्रेज. सेकंड आहे ही वोर अ शर्ट विच हॅज मेड अप ऑफ कॉटन. इट इज क्लॉज. सेकंड सेंटेन्स ए आर यू शुअर ऑफ युअर इनोसन्स. इट इज फ्रेज. बी Are you sure that you are innocent? It is clause. Third आहे A. This is the exact reason for his failure. This is phrase. B. This is exactly why he has failed. This is clause. Fourth A. After finishing his work, he went home. This is phrase. B. He finished his work and he went home. This is clause. You will notice that all underlined groups of words in sentence marked merely refer to a concept or expressions. They do not contain a subject or a main or principal verb. Such as group of words or unit as a sentence is called a phrase. Each of the underlined group or words in sentence marked be convey a thought, concept and have a subject and a principal or main verb. This unit or part is called as clause. वरील चारही संचात अधोरेखित ए वाक्यात अधोरेखित केलेला भाग हा संकल्पना अथवा अभिव्यक्तीचा उल्लेख करतो. त्यांमध्ये कर्ता अथवा मुख्य क्रियापदाचाही समावेश नाही. अशा शब्दांच्या एकत्रित गटाला वाक्यांश म्हणजेच फ्रेज असे म्हणतात. तसेच प्रत्येक संचातील बी वाक्यात अधोरेखित केलेल्या भागांमधून विचार अथवा संकल्पना व्यक्त होते. त्यामध्ये कर्ता आणि मुख्य क्रियापदाचा समावेश आहे. वाक्यातील या भागाला उपवाक्य. इथे आपल्याला याच्या बेसिसवरती काही सेंटेन्स दिले गेले आहेत. ती सेंटेन्सेस आपल्याला फ्रेजेस आहेत की क्लॉजेस आहेत ते सांगायचे आहे. फर्स्ट सेंटेन्स आहे द म्युझिशियन लेड हिज तानपुरा ऑन द कार्पेट. आन्सर फ्रेज. सेकंड देअर इज समवन हू सिंग्स फार बेटर. आन्सर फ्रेज. थर्ड he had been Tansen's music teacher and he lived the life of a hermit. Answer phrase. Fourth, the music spread like the first glimmer of dawn. Answer phrase. Fifth, his music springs from the depth of his soul. Answer phrase. Sixth, as they walked back, the emperor suddenly broke the silence. Answer phrase. इथे आपला 8वा प्रश्न संपतो. आता आपण 9व्या व या वर्कशॉप मधल्या शेवटच्या प्रश्नाकडे वळूया.
हा प्रश्न नसून हा प्रोजेक्ट आहे तुमच्यासाठी. तर याच्यामध्ये तुम्हाला 2 गटांमध्ये विभागणी करायची आहे आणि प्रत्येक गटामध्ये मला या स्टोरीचं प्ले करायचं आहे. म्हणजे नाटक रूपामध्ये ही स्टोरी तुम्हाला तुमच्या वर्गासमोर सादर करायची आहे. तर इथे आपल्याला 9वा प्रश्न संपतो. आता आपण 10व्या व या वर्कशॉप मधल्या शेवटच्या प्रश्नाकडे वळूया. आणि हा 10वा प्रश्न हा नुसता प्रश्न नसून तुमच्यासाठी प्रोजेक्ट आहे. सर्च ऑन इंटरनेट द इन्फॉर्मेशन अबाउट तानसेन अँड एनी 2 ग्रेट आर्टिस्ट अँड म्युझिशियन्स विथ द हेल्प ऑफ द फॉलोइंग पॉइंट्स. इंटरनेटच्या मदतीनं किंवा एखाद्या पुस्तकांच्या मदतीनं, तुमच्या टीचर्सच्या मदतीनं तुम्ही तानसेन व कोणत्याही आणखी 2 महान कलाकारांविषयी, संगीतकारांविषयी माहिती शोधा व लिहा. फर्स्ट नेम भीमसेन गुरुराज जोशी. प्लेस ऑफ बर्थ रन डिस्ट्रिक्ट गडक इन कर्नाटका. थर्ड म्युझिक और आर्ट हिंदुस्तानी क्लासिकल म्युझिक डिवोशनल सॉन्ग्स. अवॉर्ड्स और ऑनर्स पद्मश्री 1972, पद्मविभूषण 1990, भारतरत्न 2009. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला आपला युनिट 3 मधील 2nd चॅप्टरचा म्हणजे द सॉन्ग ऑफ सॉंग या चॅप्टरचा वर्कशॉप संपतो. याप्रमाणेच या चॅप्टरच्या चिटचॅटचा आणि या चॅप्टरचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 8th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील. पाहायला विसरू नका. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.